नमस्कार, मी शिवानी रेसिपीज मध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज मी एकदम झटपट होणारी उपवासाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे बटाट्याचे क्रिस्पी पकोडे। मी इथे 4 कच्चे बटाटे घेतले, त्यांच्या साली काढून ते काळे पडू नयेत म्हणून पाण्यात ठेवले। बटाटे किसणीने किसून घ्यायचे। हे पहा, असे बटाटे किसून घ्यायचे। बाकीचे बटाटे मी किसून घेते, त्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते। हे बटाटे मी किसून घेतले। बटाटे मधील पाणी हलक्या हाताने दाबून काढून घ्यायचे। आता त्यात आपण 3-4 चमचे राजगिऱ्याचे पीठ घेत आहोत। इथे तुम्ही उपवासाचे कोणतेही पीठ घालू शकता। त्यानंतर आपण इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक करून, कोथिंबीर बारीक करून घेतली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे, चवीनुसार सेंधव मीठ घातलेले आहे, 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे। ह्यामध्ये पाणी घालायचे नाही, बटाट्यामध्ये मॉइश्चर असते, त्याने ते सहज मिक्स होते। आता आपण पीठ भिजवून घेऊया। आता आपले बटाट्याचे बॅटर तयार आहे। आता आपले तेल तापले आहे। पिठाचे छोटे छोटे तुकडे घेऊन ते तेलात सोडायचे। तुम्ही चमच्याने देखील सोडू शकता। तेलात सोडताना काळजी घ्यावी, गॅसची फ्लेम मिडियम ठेवावी। ब्राऊन होईपर्यंत पकोडे तळून घ्यायचे। पकोडे बनवायला खूप सोपे आहेत आणि हे खायला पण खूप छान लागतात, भरपूर क्रंची लागतात। एकतर आपण त्यात कच्चा बटाटा घातला आहे, त्यामध्ये राजगिरा पीठ असल्यामुळे एक्स्ट्रा क्रंची लागतात। हे आपले पकोडे तयार आहेत। तुम्ही हे उपवासाच्या हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता। मी उपवासाच्या चटणीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। तुम्ही हे बटाट्याचे पकोडे खाल्ले नसाल तर जरूर ट्राय करा। सिंपल रेसिपी आहे, जास्त मेहनत नाही, ही बनवायला खूप सोपी आहे। तुम्ही कोणत्याही उपवासाला ही हे क्रिस्पी बटाटे पकोडे खाऊ शकता। एकदा जरूर ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्स मध्ये कशी झाली ते नक्की सांगा। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद।